खरे म्हटल्यार ह्या दिसा यम आणि यमुना ह्या दोगांची पुजा करून तांची याद करतात। भारतातले संस्कृतीतल्या विकासात यमाची भयण यमुनाचे व्हडले योगदान मानून घेतात। भाव आणि भयणी मदले भाव भावनांचे सोबीत सुंदर नातें जपपाचो हो दीस। लग्न जावन घोवागेर गेल्ली चली कुळारा येवन भावाक ओवाळून ह्या नात्याची गांठ घट करता तो हो दीस भाऊबीज। बीज म्हटल्यार द्वितीया। कार्तिक शुक्ल द्वितीयेक भाऊबीज मनयतात। गोंयची संस्कृती अजूनय आपली मुळां राखून आसा। ताचे श्रय वता घरांतल्या जाणट्यांक। ही मनोरमा रोहिदास गोवेकर। नात्रां भाऊबीजेची ओवाळणी करता आसतना पिळगांवचे हे जाणटे आजयेन नात्याची वीण अदीक घट करपा खातीर गायलें ऊब दिवपी पद। भाऊ दिवाळीस माझ्या घरी आला, भाऊ दिवाळीस माझ्या घरी। गोड गोड करंजानी लाडू गडे, गोड गोड करंजानी लाडू गडे आणि चकुल्यानी कडबोळे अपुरी पडे। किती राहू अमर सदा आशीर्वादा, किती राहू अमर सदा आशीर्वादा। आला भाऊ दिवाळीस माझ्या घरात, आला भाऊ दिवाळीस माझ्या घरात। सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीचे भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया। 9 लाख दिवे निळ्या आभाळे, 9 लाख दिवे निळ्या आभाळे, वसुंधरा ऐशी चंद्रहा ओवाळे। नक्षत्राची सर आली भूमीवर, नक्षत्राची सर आली भूमीवर, ओवाळीचे भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया। भाऊबीज माझ्या सदनी हर्षमनी झाला, भाऊबीज माझ्या सदनी हर्षमनी झाला। दीनबंधू करुणा सिंधू, भाऊबीज माझ्या सदनी हर्षमनी झाला, भाऊबीज माझ्या सदनी हर्षमनी झाला। आमचे खबराकार फोणेच्यान कृष्णा नायक, पिळगांवच्यान संदीप पिळगांवकार आणि मडगांवच्यान संदीप तुयेंकार।